हॅलो फ्रेंड्स. हा माझा पहिला अनबॉक्स आहे. दिस इज HMT. तर HMT तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की फार मोठा घड्याळाचा ब्रँड आहे जो जुना आहे. तर हा माझा पहिला बाय आहे HMT. खरं तर मला कोहिनूर किंवा तारीख घ्यायचं होतं, पण कोहिनूर आणि तारीख आउट ऑफ स्टॉक झालं फार लवकर. मग त्यामुळे मी वाट पाहिली आणि मग मी HMT गॅलेक्सी हा ब्रँड निवडला, जो कॉर्ड्स आहे पण ऑफरमध्ये स्वस्त मिळत होता आणि तो घेतला. ही माझी चौथी घड्याळ आहे. पहिल्या तीन कोणत्या आहेत त्या मी कधीतरी तुम्हाला दाखवेल, पण त्या अनबॉक्ससाठी नाही आहेत कारण त्या खूप आधी घेतल्या होत्या. त्यामध्ये एक G-Shock आहे, एक कॅसिओ आहे आणि एक टायटन आहे. तर आपण पहिल्यांदा पाहूया हा HMT. जेव्हा आज मला मिळाला तेव्हा पॅकेजिंगमध्ये तो सरळ असा ओपन होता. सो आय रेज द रिक्वेस्ट आणि होपफुली HMTने सांगितले की जेव्हा ते परत एकदा मी परत ऑर्डर करेल तर दे विल गिव्ह मी सम एम्प्टी बॉक्स. आय होप. पण ठीक आहे, काही हरकत नाही. बॉक्स थोडा जुना वगैरे वाटतो आहे आणि स्क्रॅचेस पण आहेत, पण ठीक आहे. आनंदावर विरजन नको म्हणून मी जास्त वाद घातलेला नाही आहे. तर आपण अनबॉक्स सुरू करूया. तर तुम्ही हे पाहू शकता, हे वॉरंटी कार्ड मिळालेलं आहे. तर जो मॉडेल आहे तो इथे लिहिलेला आहे गॅलेक्सी CJ-S1 G01. ओके, ब्लॅकमध्ये आहे. ओके, मी 26 डिसेंबरला तुम्ही पाहू शकता ऑर्डर केला आहे आणि मला तो आज मिळतो. ओके, गुड. आणि ही कॉर्ड्स आहे, सो आय कॅन शो यू. सो दिस इज आवर मेन प्रोडक्ट. ओके, सो आय विल ओपन विथ यू. या, इट इज ब्युटिफुल. इट इज रिअली ब्युटिफुल. सगळ्यांना आवडलेलं आहे. माझ्या वडिलांना माहिती नव्हतं की HMT सुरू आहे अजून. जेव्हा त्यांनी HMT पाहिलं तेव्हा ते आश्चर्य झाले की अरे, HMT सुरू आहे. सो होपफुली जर HMT अरविंद मला मिळालं तर आय विल बाय फॉर हिम. दिस इज द स्ट्रॅप आय एम ओपनिंग विथ यू. दिस फीलिंग इज रिअली गुड, रिअली गुड. ग्लास खूपच स्मूथ आहे आणि इफ यू सी द पॅटर्न इज रिअली गुड. म्हणजे ज्या साईटवर ज्या प्रकारे तो वाटत होता त्यापेक्षा पण सटल आहे. आय ऑर्डर अनदर स्ट्रॅप. ओके, आय होप अनदर स्ट्रॅप. सो आय होप इट विल लुक बेटर. ब्राऊन कलरचा आहे. इफ यू हॅव एनी गुड सजेशन्स फॉर द स्ट्रॅप अँड देन यू कॅन कमेंट ऑन दॅट. ओके, so this one is the HMT one. You can see the logo on the strap. I will open it. Actually, personally, I don't like these type of straps. Okay, my wrist is not that much of bulky, so it does not suit me. And you can see this is the Galaxy symbol here. Okay, please do comment whatever you have suggestions for improving the vlog. And you can find out the watch on the site. Okay, I will drop the link also. Thank you so much, and keep watching and keep watching. Thank you.